कोफ्ता करी। हा अर्धा किलो दुधी आहे, याला सोलून धुवून आणि पुसून घेतलेला आहे। दुधीला कट करूया। हे पहा किती कोवळा दुधी आहे, यात बिया अजिबात नाही। जर तुम्ही आणलेल्या दुधीत बिया असतील तर त्या काढून मग दुधी किसून घ्या। आता एक बोलवर चाळण ठेवून त्यावर सुती कापड ठेवून त्यात दुधी किसून घेऊया। दुधीचा छोटा तुकडा खाऊन बघा, कडवट लागणारा दुधी वापरू नका। दुधी किसून झालेला आहे। आता ह्यातून सगळं पाणी काढून घेऊया। पाणी काढल्यामुळे कोफ्त्यांमध्ये बाइंडिंगसाठी लागणारं बेसन कमी लागतं। दुधी घेताना नेहमी लक्षात ठेवा की दुधी आणि दुधीच्या देठाचा रंग फिकट हिरवा पाहिजे आणि दुधीची स्किन स्मूथ आणि स्पॉटलेस असली पाहिजे। जर तुम्ही दुधीला नख मारलं तर ते इझिली आत गेलं पाहिजे। हाताला सॉफ्ट लागणारा दुधी घेऊ नका। हे पहा इतकं पाणी निघालेलं आहे। हे पाणी तुम्ही ग्रेव्ही करताना वापरू शकता। एका बोलमध्ये किसलेला दुधी काढून घेऊया। हा पहा दुधी बराच कोरडा झालेला आहे। आता यात काही मसाले टाकूया। 1 हिरवी मिरची, 1 इंच किसलेलं आलं, 1 छोटा चिरलेला कांदा आणि पाव कप कोथिंबीर टाकून मिक्स करूया। पाऊण कप लागेल तसं बेसन थोडं थोडं ऍड करून मळून घेऊया। आता शेवटी चवीनुसार मीठ टाकूया। मीठ शेवटी टाकायचं आहे कारण मीठ टाकल्याने दुधी आणि कांद्याला पाणी सुटते। मी मीडियम फ्लेमवर कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे। हे पहा किती छान कोफ्ते वळता येतात आणि बेसन पीठही जास्त लागत नाही। आता लगेचच कोफ्ते बनवता बनवता तळून घेऊया। तेल गरम झालेलं आहे। मीडियम फ्लेमवर कोफ्ते तळून घेऊया। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू स्नेहल तिवारी। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउटमध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। कोफ्ते तळून झालेले आहेत। बाकीचे कोफ्ते याप्रमाणे तळून घेऊया। हाय फ्लेमवर पॅन ठेवून त्यात 1 चमचा तेल टाकूया। तेल गरम झालेलं आहे। त्यात अर्धा टीस्पून जिरं, 2 हिरवी वेलची आणि 1 तमालपत्र टाकून परतवून घेऊया। आता ह्यात 2 मीडियम साईजचे चिरलेले कांदे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं टाकून परतवूया। कांदा थोडा परतला गेला की त्यात 2 मीडियम साईजचे चिरलेले टोमॅटो, 6 काजू आणि चवीनुसार मीठ टाकूया। मिठामुळे टोमॅटो लवकर शिजतात। झाकण लावून टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवूया। टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत। यातले तमालपत्र आणि वेलची काढून टाकूया। एक टीस्पून धणे जिरं पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, पाव टीस्पून मिरपूड आणि अर्धा टीस्पून हळद टाकून मिक्स करूया। आता गॅसची फ्लेम बंद करून मिश्रण गार करून वाटून घेऊया। हाय फ्लेमवर 2 टेबलस्पून तेल तापलं आहे। त्यात अर्धा टीस्पून साखर ऍड करूया। 1 टीस्पून काश्मीरी लाल तिखट टाकून लगेचच वाटलेली पेस्ट टाकूया। साखर आणि लाल तिखट एकत्र टाकल्याने ग्रेव्हीला छान रंग येतो। मीडियम फ्लेमवर ग्रेव्हीला बाजूने तेल सुटेपर्यंत शिजवूया। हे पहा ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे आणि ग्रेव्हीचा कलरही चेंज झालेला आहे। 1 कप गरम पाणी ऍड करून मिक्स करूया।
आता यात 1 टीस्पून कसुरी मेथी क्रश करून टाकूया. चवीनुसार मीठ ऍड करा. मला ग्रेव्ही थोडी थिक वाटते आहे, म्हणून मी अजून अर्धा कप पाणी ऍड करते आहे. आपल्याला ग्रेव्ही पातळच हवी आहे, कारण कोफ्ते टाकल्यानंतर कोफ्ते ग्रेव्हीला शोषून घेतात आणि ग्रेव्ही घट्ट होते. ग्रेव्हीला उकळी फुटलेली आहे, त्यात कोफ्ते ऍड करूया. झाकण लावून 3 मिनिटांसाठी शिजवूया. 3 मिनिटं झालेली आहेत. कोफ्ते पलटून घेऊया. थोडी कोथिंबीर टाकूया. पुन्हा झाकण लावून 2 मिनिटं शिजवूया. अप्रतिम चवीची दुधीची कोफ्ता करी रेडी आहे. ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि कशी झाली होती हे कमेंट करून सांगायला विसरू नका. थोडी कोथिंबीर टाकूया. सर्व करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.